नमस्कार, मी सिद्धीज किचन मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण पुरी बनवताना 5 चुका काय टाळायच्या ते बघणार आहोत। गुढीपाडवा आलेला आहे, मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते। पुरी आणि श्रीखंडाचा बेत तर होतोच, मग पुरी पण परफेक्ट झाली पाहिजे की नाही। तर पुरी बनवताना आपण काही ना काही मिस्टेक करत असतो। काय मिस्टेक टाळायच्या हे आज आपण बघूयात। सगळ्यात आधी मी इथे घेतलेले आहे कणिक। तर 2 कप गव्हाच्या पिठाची कणिक आहे। यामध्ये आपण घालूयात सगळ्यात आधी मीठ। आणि कणिक मळताना सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मोहन घालायचं नाही, गरम तेल घालायचं नाही। बरेच जण काय करतात ना, कणिक मळतानाच यामध्ये तेल घालतात, त्यामुळे कणिक फक्त मीठ आणि पाणी घालून छान घट्टसर मळून घ्यायचं। दुसरी टीप म्हणजे कणिक पुरीची कधीच सैलसर मळायची नाही। सैलसर कणिक जर मळली तर पुरी लाटताना एकतर त्यामध्ये सुक्क पीठ लावावं लागतं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती तळताना पुरी तेल खूप पिते आणि थंड झाली की तेलकट होते। त्यामुळे पुरीचं कणिक सैलसर नाही तर घट्टसर मळायचं। हातावर थोडंसं तेल घेऊन कणिक मळून घेऊ। कणिक इथे मी छान मळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकाल घट्टसरशी मळलेली आहे पुरीची कणिक। तिसरी गोष्ट जी टाळायची आहे म्हणजे कणिक मळल्या कधीच पुरी बनवायला नाही घ्यायची, ही छान मुरण्यासाठी ठेवूयात। आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी 15 ते 20 मिनिटं तरी कणिक ही मुरवून घेऊ। तोपर्यंत आपण दुसरीकडे बटाट्याची भाजी बनवून घेऊ। त्यासाठी एका भांड्यामध्ये मी तेल तापत ठेवलं आहे, त्यामध्ये आता जिरा, मोहरी, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या घालून हलकसं परतून घेऊ। त्यानंतर ह्यामध्ये हळद घालूयात। आता ह्यामध्ये उकळलेली बटाटी मध्यम आकारामध्ये कापून घेतलेली घालून मिक्स करून घेऊ। आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून ह्यावरती झाकण ठेवूया। चार 5 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार आहे। आता ह्या भाजीला अजून थोडीशी टेस्ट येण्यासाठी आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालून भाजी परतून घेऊ। तर ही आता आपली भाजी तयार आहे। आता आपण ही भाजी एका साईडला ठेवून घेऊ। तर अर्धा तास पुरीची कणिक मी छान मुरण्यासाठी ठेवलेली होती, तुम्ही बघू शकता हलकीशी आता मळून झालेली आहे। हा गोळा असा छान मळून झाला की काय करायचं, एकतर तुम्ही छोटे पोर्शन साइज घेऊन छोट्या पुऱ्या करू शकता, पण मी एकच मोठा गोळा घेते म्हणजे एकसारख्या पुऱ्या लाटल्या जातात। पोलपाटावर हा गोळा एकसारखा मळून घेतलाय। तर कणिक आता लाटून घेऊया। तर आता ही एकसारखी लाटली पाहिजे, एक ठिकाणी जाड एक ठिकाणी पातळ अशी अजिबात नाही करायची। एखादं झाकण घ्यायचं डब्याचं किंवा एखादी वाटी घ्यायची आणि ह्याच्या छान पुऱ्या बनवून घ्यायच्या। आणि आता ही पुरी तळताना आता ही खालची बाजू सफाईदार म्हणजे तेलामध्ये सोडायची आहे, म्हणजे पुरी छान फुगली जाईल। पुरी तळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरी कधी मंद आचेवर तळायची नाही, आणि पुरी तेलकट होऊ नये म्हणून सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे पुरी तेलामध्ये सोडली की एक बाजू एकाच वेळेस तळून घ्यायची, सारखी ती पलट करायची नाही, हलकसं त्याला प्रेस करायचं। ह्याला तुम्ही बघू शकाल टम्म पुरी फुगते, आणि हलकसं बघायचं की खालची साईड एकदा छान तळली गेली आहे की नाही। एकदा खालची साईड तळली गेली की मग उलटवायची। आणि आता ही तळलेली पुरी काढूयात प्लेटमध्ये, आणि याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या। तर इथे तुम्ही पाहू शकता की आपली आजची रेसिपी तयार आहे, गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड पुरी आणि बटाट्याची भाजी। तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा घरी बनवून जरूर ट्राय करून पहा। आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा। त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा। लवकरच भेटू अशा छान रेसिपीज बरोबर।